सांगली जिल्ह्यात आगामी सणोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी सांगली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे। सांगली ग्रामीण पोलीस ठाण्या हद्दीतील कुख्यात स्वप्नील उर्फ गोट्या प्रकाश कोलप आणि त्याच्या टोळीतील सदस्य उमेश रमेश कोलप व रोहित रमेश कोलप यांना 2 वर्षांसाठी सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून हद्द पार करण्यात आला। या टोळीविरुद्ध खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, घरफोडी, खंडणी, शासकीय कामात अडथळा तसेच अल्पवयीन मुलीचा छळ यांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत। पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 55 अंतर्गत ही कारवाई करण्यात आली। गुन्हेगारी टोळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आणि नागरिकांना सुरक्षित वातावरण देण्यासाठी सांगली पोलीस यापुढेही अशा कठोर कारवाया करत राहणार आहेत। दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 मराठी न्यूज चॅनल।